नमस्कार, स्वागत आहे तुमचं अर्चनाज रसोईमध्ये। आपण नेहमी हॉटेलमध्ये गेल्यावर कोणाकोणाची फेवरेट डिश आहे मेथी मलाई मटर, पण सगळ्यांना प्रश्न पडतो, अरे आपण हे घरी करू शकू का? आपली तशीच होईल का? का शक्य नाही? होणार, पण कसं काय? त्यासाठी बघत राहा अर्चनाज रसोई। मेथी मलाई मटरसाठी लागणारं साहित्य बघूया। साधारण पाव किलो वाटाणा बॉईल करून घेतलेला आहे। मेथी गरम पाण्यात उकळून घेतलेली आहे। 1 चमचा धना जिरा पावडर, 1 चमचा काजू पावडर, कोथिंबीर लागेल तेवढी, 1 टेबलस्पून मैदा घेतलेला आहे, मीठ चवीप्रमाणे, 2 टेबलस्पून मलाई, बटर 2 टेबलस्पून, चीज घेतलेले 2 क्यूब किसून, 1 कांदा बारीक चिरून, दूध साधारण 2 कप, 1 चमचा साखर आणि 1 चमचा तेल। आता आपण करायला सुरुवात करूया। सगळ्यात प्रथम आपण काय करणार आहे, तेल आणि बटर आपण गरम करणार आहेत। तर जेव्हा आपण बटर यूज करतो तेव्हा इथे महत्त्वाची टिप आहे की आपण डायरेक्टली जर बटर पॅन मध्ये घातलं तर ते बटर करपतं, म्हणून अगोदर तेल घालायचं आणि मग आपण बटर घालणार आहोत। तर आपण साधारण 1 चमचा तेल घेऊया आणि त्याच्यामध्ये आपण 1 चमचा बटर घालतोय, कारण मेथी मलाई मटर म्हटल्यावर ह्याच्यात थोडंसं बटर तुमचं येणार आहे, मलाई येणार आहे, सगळं येणार आहे। तर इथे थोडंसं डाएट कॉन्शियस आपण व्हायचं नाही आहे। तर बटर आणि तेल आपण गरम करून घेऊया। साधारण बटर वितळलं की नंतर आपण इथे आलं लसूण घेतलेलं आहे ते घालणार आहोत। आलं लसूण आणि हिरवी मिरची हे थोडंसं परतलं की आपण कांदा घेतलेला आहे, 1 चिरलेला बारीक चिरलेला तो घेतोय। कांदा थोडासा होऊन द्यायचा आणि कांदा थोडासा झाला ना की आपण त्याच्यामध्ये मैदा घालायचा आणि मैदा थोडासा परतून घ्यायचा। आता इथे मैदा आपण का घालतोय, तर आपण इथे दूध घालणार आहोत, तर थोडीशी कन्सिस्टन्सी आपल्याला घट्ट होण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये मैदा वापरतोय। कॉर्नफ्लॉवर वापरायचा नाहीये, मैदाच घालायचा आहे, कारण कॉर्नफ्लॉवरनी रेसिपी ट्रान्सपरंट होते थोडीशी, तर आपण इथे फक्त मैदा यूज करतोय। तर थोडासा कांदा होत आलाय तर आपण इथे घेतलेला आहे 1 टेबलस्पून मैदा, तो आपण घेतोय आणि मैदा व्यवस्थित आपण काय करणार आहोत, छानपैकी तो भाजून घेणार आहोत। त्याला कुठेही गठळे होऊन देणार नाहीयेत आपण। मैदा तुमचा भाजून झाला की आपण हे जे 2 कप दूध घेतलेलं आहे ते घालतोय आणि हे आता व्यवस्थित जरासं होईपर्यंत, म्हणजे जरासं घट्टपणा येईपर्यंत आपण हे शिजून देणार आहे। मुद्दामून आपण मीठ इथे लवकर घातलेलं नाहीये, कारण जर मीठ घातलं तर दूध फाटण्याची शक्यता असते, म्हणून आपण आता हे थोडंसं घट्ट होऊन देऊया। आणि आपण जेव्हा दूध घातल्यावरती हे आपण सतत ढवळत राहायचंय, कुठेही त्याच्या गाठी होऊन द्यायच्या नाहीये, तसं गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीयेत, म्हणजे तो व्यवस्थित आपण ढवळत राहायचंय। आता इथे आपण जी मेथी घेतलेली आहे, तर आपण ही मेथी कशी घेतलेली आहे की 1 जुडी आपण मेथी घेतली, त्याच्या फक्त पानं काढली आहेत आणि ती बारीक कट केली आहे आणि मग पाणी उकळत ठेवलंय। पाणी उकळल्यावर त्याच्यामध्ये ती बारीक कट केलेली मेथी घातली आहे आणि 1 उकळी आल्यावर ती गाळून घेतली, थंड पाण्याखाली धुतली आणि घट्ट अशी पिळून घेतली आहे। त्यामुळे आपल्याला 1 जोडी असेल तर आपल्याला एवढी मेथी मिळते। त्याच्यामुळे काय होतं, ह्याच्यातला जो कडवटपणा असतो तो निघून जातो, कारण आपण नेहमी हॉटेलमध्ये जातो ते आपल्याला मेथी मलाई मटर हे गोड लागतं आणि आपण घरी करायला जातो तेव्हा ती कडू लागते। तर इथे एक टीप तुम्हाला मिळाली की आपण मेथी गरम पाण्यात घालून काढली तर तो कडवटपणा निघून जातोय। आता बघा, ही दुधाचा घट्टपणा होत आलेला आहे, तर आपण ह्याच्यामध्ये, आणि कुठेही दूध आपल्याला फाटलेलं पण नाहीये, तर आपण आपल्या एक जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते ऍड करूया। 1 टेबलस्पून आपण काजूची पावडर घेतलेली आहे। त्यानंतर आपण घेतो इथे 1 चमचा धना जिरा पावडर, त्यानंतर 1 चमचा आपण घेतोय साखर। हे झाल्यावर आपण इथे चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत। थोडंसं मीठ आपण कमी घालणार आहोत, कारण आपण ह्याच्यामध्ये चीज घालतोय, त्यामुळे ते लक्षात ठेवायचंय। त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, बटर आपण घेतलेलं आहे ते पुन्हा आपण 1 चमचा बटर घेतोय, कारण आपण अगोदर 1 चमचा घातलेला आहे। त्यानंतर मलाई घेतलेली 2 टेबलस्पून, मेथी मलाई मटर म्हटल्यावर काय होणार आहे, त्याच्यामध्ये मलाई येणार आहे, तुमचं बटर येणार आहे, चीज येणार आहे, कारण ही खूप रिच डिश होते। अशा वेळेला डाएटचा विचार करायचा नाही, पण खूप सुंदर लागते। आता ह्याच्यामध्ये आपण चीज घालतोय। चीज घातल्यावर आपण ह्याच्यामध्ये जी मेथी घेतलेली आहे ती घालूया।
आणि मटार घालूया. आता मेथी, मटर घातलेलं आहे, चीज घातलेलं आहे आणि आपण व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला वाटलं की जास्त घट्ट झालंय तर थोडंसं पाणी ॲड केलं तरीही चालतं, पण ह्याला शक्यतो पाण्याची आवश्यकता लागत नाही, कारण ही अशी सेमी लिक्विडमध्येच असते. आता आपण ही थोड्या वेळ झाकण देऊन वाफ येऊन देऊया ह्याला. आपण थोड्या वेळ वाफ येऊन देऊया. बघूया आपलं मेथी मलाई मटर तयार आहे का. मस्तपैकी वाफ आलेली आहे. आपली रेसिपी रेडी आहे. आपण बंद करूया. आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर जी आपण ठेवली ती घालूया, कारण ह्याच्यामध्ये वरून कोथिंबीर नाही घालायची, आपण अगोदरच घालून मिक्स करायचे. उरलेलं आपलं बटर आहे ते पण आपण घालतोय आणि हे परत एकदा असं सगळं मिक्स करून घ्यायचंय पटकन. आणि ह्या मस्त बाउलमध्ये आपण काढून घेतोय. मेथी मलाई मटर तयार आहे. काय आहे ह्याच्यामध्ये? चीज आहे, मलाई आहे, बटर आहे आणि तेल पण आहे, मेथी आहे, मटर आहे. मस्त सुगंध सुटला आहे. मी काय ना सगळं तुम्हाला माहिती आहे ना, असं काय असलं की माझं फेवरेट, मी सगळं डाएट वगैरे बाजूला मस्तपैकी पराठा घ्यायचा आणि मस्त आस्वाद घ्यायचा. तुम्ही काय केलं? बरोबर सबस्क्राईब केलं. कुठे? इंडिया फूड नेटवर्कवर. आणि तुमच्याकडे काही छान छान रेसिपी लपवून ठेवल्यात. लवकरात लवकर फीडबॅक द्या आणि त्यासाठी बघत राहा अर्चनाज रसोई.